नमस्कार। आज मी तुम्हाला थंडीमध्ये पौष्टिक असे डिंक खोबऱ्याचे लाडू बनवून दाखवणार आहे। त्याच्यासाठी लागणारे साहित्य आहे, सुकं खोबरं घेतलेलं आहे मी। या साईजच्या 3 वाट्या घेतलेल्या आहेत खोबऱ्याच्या आणि त्या मी किसून घेतलेल्या आहेत। जरा जाडसरट ठेवलेलं आहे बघू शकता। आणि 400 ग्रॅम गूळ घेतलेला आहे। विलायची आणि जायफळ पावडरची पूड घेतलेली आहे। पिस्ता बारीक कापून घेतलेला आहे। काजू बारीक कापून घेतलेले आहेत। बदाम आणि मनुके घेतलेले आहेत आणि खसखस 4 चम्मच घेतलेले आहे मी। आणि डिंक घेतलेला आहे, अर्धा वाटी डिंक आहे, म्हणजे 80 ग्रॅम डिंक आहे हा। आणि अर्धा वाटी तूप घेतलेला आहे। तर चला आता आपण लाडू बनवायला सुरुवात करूया। चला तर कढई गॅसवर ठेवलेली आहे मी। आता आपल्याला खोबरं आहे ना ते भाजून घ्यायचं आहे। जरा जास्त नाही भाजायचं, आपल्याला थोडंच भाजून घ्यायचं आहे। आपल्याला खोबऱ्याचा कलर आहे ना तो चेंज नाही करायचा। 5-6 मिनिटं कमी गॅसवरच आपल्याला भाजून घ्यायचं आहे खोबरं। झटपट डिंक खोबऱ्याचे लाडू थंडीमध्ये बनवून आपण खाऊ शकतो। पौष्टिक असतात आणि जास्त वेळ पण नाही लागत, झटपट होतात। चला तर आपली 5-6 मिनिटं झालेले आहेत। बघू शकता छान असा खोबरा भाजलेला आहे। आता मी काढून घेते। आणि आता आपल्याला खसखस आहे ना ती भाजून घ्यायची आहे। एक 2 मिनिटं छान अशी खसखस भाजून घ्यायची आहे। चला तर आपली खसखस भाजून झालेली आहे। आता मी काढून घेते। आणि आता मी 1 चम्मच तूप घालून घेते कढईमध्ये। आणि आता हे ड्रायफ्रूट आहेत ना ते आपल्याला थोडे परतून घ्यायचे आहेत। थोडे परतून घ्यायचे आहेत आपल्याला तुपावरती। तर तुम्ही बघू शकता छान असे परतून झालेले आहेत ड्रायफ्रूट। आता मी काढून घेते। आता मी कढईमध्ये तूप घालून घेते। आणि आता आपल्याला डिंक आहे ना तो तळून घ्यायचा आहे। तूप छान असा गरम झाला पाहिजे। गरम झाल्यानंतरच डिंक आहे ना तो तळून घ्यायचा आहे आपल्याला। चला तर तूप छान असं गरम झालेलं आहे। आता मी डिंक आहे ना तो कढईमध्ये तळायला सोडते। थोडा थोडा डिंक आहे ना तो आपल्याला तळून घ्यायचा आहे। एकदाच घालायचं नाही, थोडं थोडं घालायचं आहे। तर बघू शकता छान असा तळलेला आहे डिंक। आता मी काढून घेते। चला तर अशाच प्रकारे आपल्याला डिंक आहे ना तो तळून घ्यायचा आहे। तर तुम्ही बघू शकता सर्व डिंक आहे ना तो तळून झालेला आहे। आता डिंक आहे ना तो आपल्याला तांब्याने ना असा फोडून घ्यायचा आहे। एकदम नाही बारीक करायचा, जरा जाडसरट ठेवायचं आहे। डिंक तळून झाल्यानंतर थोडं तूप राहिलेलं आहे ना, तर आता मी गूळ आहे ना तो कढईमध्ये घालून घेते। आणि लक्षात ठेवा चिक्कीचा गूळ नाही घ्यायचा आहे आपल्याला, साधंच गूळ घ्यायचा आहे। आणि गूळ फक्त आपल्याला वितळवून घ्यायचा आहे, पाक वगैरे काय करायचं नाही, फक्त वितळवून घ्यायचं आहे। तर तुम्ही बघू शकता छान असं आपला गूळ आहे ना तो वितळलेला आहे। आता हे मी सर्व साहित्य आहे ना ते मी गुळामध्ये टाकून घेते। आणि ह्याच्यातच हे डिंक मी तांब्याने फोडून घेतलेलं आहे। एकदम बारीक केलेलं नाही, बघू शकता जरा जाडसरच आहे। तो आपल्याला घालून घ्यायचा आहे। आणि ह्याच्यातच आता जायफळ विलायचीची पूड आहे ना ते पण घालून घेऊया। आणि हे मिश्रण आहे ना ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे गुळामध्ये। आणि गॅस मी आता बंद करते। गॅस मी आता बंद केलेला आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे। आता आपल्याला गॅस बंद करूनच मिक्स करून घ्यायचं आहे। झटपट आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला डिंक खोबऱ्याचे लाडू बनवून दाखवते। एकदा नक्की करा, तुम्हाला आवडतील। चला तर छान असं मिश्रण मिक्स झालेलं आहे। आता आपण लाडू बनवायला घेऊया। आता मी लाडू वळायला घेते। आपल्याला गरम गरम असतानाच लाडू वळून घ्यायचे आहेत।
तर तुम्ही बघू शकता छान असा लाडू वळून झालेला आहे। आता मी ठेवून देते। तर आपल्याला अशाच प्रकारे सर्व लाडू आहेत ना ते वळून घ्यायचे आहेत। तर तुम्ही बघू शकता थंडीमध्ये खाण्यासाठी पौष्टिक असे झटपट डिंक खोबऱ्याचे लाडू बनवून दाखवलेले आहेत मी तुम्हाला। आजच्या रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।